मध्ये दोन विजयीपर्यंत पोहोचले। त्यानंतर मंदिरा स्पोर्ट गणपतीपुळे संघाचा विचार केला तर लीग स्टेज मधील 4 सामने खेळल्यानंतर 2 सामन्यांमध्ये विजयी झालेत। त्यानंतर LIC शिरगाव संघाचा विचार केला तर 3 सामन्यांमध्ये 1 सामना विजयी झालाय। इथे जर का LIC संघ विजयी झाला तर मात्र तिन्ही संघ 2-2 सामने इथे विजेता होताना दिसतील। त्यानंतर मात्र सुपर ओव्हर खेळवली जाईल। पहिल्या चिठ्ठ्या उडवल्या जातील तिन्ही संघांमध्ये। जी एक चिठ्ठी येईल ती पुढे क्वालिफाय होईल। त्यानंतर जे 2 संघ राहतील त्यांच्यामध्ये सुपर ओव्हर होईल। तो जो विजेता होईल तो चिठ्ठीमध्ये गेलेला असेल पुढे त्यांच्याबरोबर सुपर ओव्हर होईल आणि तो मग आपला पहिला फायनलिस्ट संघ ठरेल। हे लक्षात घ्यायचं तिन्ही संघाने। धन्यवाद पिंटू। नक्कीच तरी आता मात्र हा सामना महत्वपूर्ण असेल। तो श्रीजा LIC शिरगाव या संघासाठी हा सामना महत्वपूर्ण असेल। दरम्यान या सामन्याचा सामनावीर ठरला तो ओमकार केदार। पिंटू गावणकर, नाणेफेक जिंकले BBC भुतेवाडी संघाने। आपला निर्णय कळवायचा त्वरित। ओमकार केदार याला इथे सन्मानित केलं जातं। या सामन्याचा सामनावीर ठरला होता। अर्धशतक झळकावलं होतं ओमकार केदार यांनी। आजच्या दिवसातील दुसरं अर्धशतक पाहायला मिळालं। पहिलं अर्धशतक मयूरच्या बॅटमधून आलं, त्यानंतर मात्र दुसरं अर्धशतक ओमकार केदार याच्या बॅटमधून पाहायला मिळालं मंदिरा स्पोर्ट्स संघाकडून खेळत असताना। दरम्यान BBC भुतेवाडी आपला निर्णय। दरम्यान फलंदाजी स्वीकारले। या स्पर्धेसाठी जे प्रत्येक सामन्यासाठी सामनावीराचे पुरस्कार आहेत ते संस्थान श्रीदेव गणपतीचे मुख्य पुजारी अमित गणवटकर यांच्या हस्ते दिले जातात। हे प्रत्येक सामन्यासाठी सामनावीराचा पुरस्कार। हॅलो, चालू होणारा सामना श्रीजा LIC शिरगाव आणि BBC भुतेवाडी या ठिकाणी सलामीवीर जोडी मैदानात दाखल करायचे आणि शिरगाव संघाने त्वरित क्षेत्ररक्षण देखील आपण सजवून घ्यायचंय। शिरगाव संघासाठी हा महत्वपूर्ण सामना असेल। पाहूया। सलामीवीर जोडी मैदानात दाखल होत आहेत निनाद सुर्वे आणि मयूर नागले। जो दोघही फलंदाज या आधीच्या सामन्यांमध्ये सामनावीर ठरलेत। पाहूया या सामन्यामध्ये कशी चमकदार कामगिरी करतायत आणि ते पहिलं षटक हाताळेल तो LIC शिरगाव संघाचा गोलंदाज विनय पाचकुडे।
स्ट्राईकला मयूर, नॉन स्ट्राईकला निनाद. पहिलं षटक हाताळतोय पॉवर प्लेचं षटक इथे विनय पाचकुडे. सामन्याला होते सुरुवात. पाहूया पहिल्या षटकाचा खेळ. इथे विनय पाचकुडे पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. पहिला चेंडू इथे स्वैर मारा केला जातोय. वाईटचा इशारा. अतिरिक्त धावसंख्येने संघाचं खातं उघडलं जात आहे बीबीसी भुतेवाडी संघाकडून. पाहूया पुढच्या चेंडूवरती सुंदर फटका खेळला गेलाय. चेंडू जातोय चौकाराच्या दिशेने. तू अडवतो का मी अडवतो या नादात चेंडू गेला सीमारेषा पार. चौकार. 4 धावा. आता मात्र बॅट मधून आलेल्या या 4 धावा धावसंख्येचा पाया रचला जातोय. पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. इथे मात्र विनय आणि मयूर असं समीकरण पहिल्या षटका दरम्यान आपण पाहतोय. पहिल्या षटकाचा खेळ किती धावांचं योगदान देईल तो मयूर. या चेंडूवरती फटका कुठेतरी फसला जातोय. चेंडूला गती कमी असल्यामुळे चेंडू मैदानाच्या आतमध्ये स्थिरावलाय. क्षेत्ररक्षकाने पकडलाय. निर्धाव चेंडू. त्यानंतर पाहूया विनयचा पुढच्या चेंडूवरती केला गेला हल्ला बोल. येतोय सुंदर असा चौकार. आणि बीबीसी भुतेवाडी संघाचे समर्थक इथे भैरी भगवती मातेचा जयघोष करताना दिसत आहेत. पाहूया पुढच्या चेंडूवरती चौकार येतो काय. पुन्हा एकदा येतोय सुंदर असा चौकार. या ठिकाणी फटके फटके सुंदर असे फटके उडवतोय चौकार असे तो मयूर नागले. पाहूया पुढच्या चेंडूवरती देखील चौकार मारण्यामध्ये माहीर ठरतो का. आणि हा चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. 2 धावांनी पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित बदलताना दिसेल. येणाऱ्या प्रत्येक चेंडूवरती हल्ला प्रति हल्ला करणं गरजेचं असतं आणि इथे हल्ला चढवला गेलाय. शेवटच्या चेंडूवरती येतो आणखीन एक चौकार. षटक समाप्तीचा इशारा. एकूण धावसंख्या झाले 19 धावा. पहिलं षटक समाप्ती झाले 19 धावा. आता मात्र गोल्डन षटक. पाहूया गोल्डन षटक म्हणजे सोन्याचं षटक. या ठिकाणी घेऊन कोण येत आहे तर अक्षय. सामोरं जाईल तो निनाद सुर्वे. या षटका दरम्यान जी धावसंख्या उभारली जाणार आहे तिची दुप्पट या ठिकाणी ग्राह्य धरली जाणार आहे. आणि इथे मात्र पहिल्या चेंडूवरती क्षेत्ररक्षण केलं जाते. परंतु त्या दरम्यान जर विकेट पाहायला मिळाली तर नक्कीच 5 धावा या कमी करण्यात येतील. हा नियम इथे लागू होतो. परंतु इथे मात्र वाईटचा इशारा येतोय पंचांकडून. अतिरिक्त 1 धाव पुन्हा धावसंख्येमध्ये जोडली जाणार आहे. आणि या एका धावेने धावसंख्येचं पुन्हा गणित बदलतंय. पुन्हा वाईटचा इशारा. सलग 2 चेंडू इथे गोलंदाजाने वाईट स्वरूपात टाकले गेलेत. गोल्डन षटक आहे त्याच्यामुळे असे अतिरिक्त चेंडू एक्स्ट्रा धावा देणं म्हणजे कुठेतरी धोक्याची घंटा. या ठिकाणी सुंदर चेंडू म्हणावा लागेल. पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. निनादसाठी पुन्हा एकदा अक्षयकडून. आणि हा चेंडू मात्र वाईटचा इशारा पंचांनी दिलाय. त्या दरम्यान इथे 1 धाव मिळते. बॅटकट घेऊन गेलेला हा चेंडू एका धावेच्या जाहीर क्षेत्रामध्ये. जाग्यावरती टॅप केलेला चेंडू इथे मात्र डेड बॉल पंचांनी घोषित केलाय. नैसर्गिक अडथळा असल्यामुळे इथे एक नियम लागू करण्यात आलेला आहे.
फलंदाजाने चेंडू खेळल्यानंतर जर इथे वरच्या झाडाला लागला तर डेड बॉल, आणि तो नियम इथे लागू केल्यानंतर पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू, आणि त्या चेंडूवरती केला गेला हल्ला, बॉल येतोय सुंदर असा खणखणीत निनादच्या बॅट मधून. आणखीन एक GPL चौकार. हा चौकार महत्वाचा ठरतोय आणि ते मात्र चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. आता मात्र धावसंख्या झपाट्याने वाढताना दिसेल. 39 धावा. हा, या ठिकाणी वाईडचा इशारा येतोय. अतिरिक्त 1 धाव खर्च केले. पुन्हा एकदा वाईडचा इशारा. आता मात्र कुठेतरी अक्षय हा कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी, दिशा कुठेतरी त्याची चुकते आणि इथे सुंदर क्षेत्ररक्षण घडतंय. गोल्डन षटक संपल्यानंतर धावसंख्या पाहूया 43 धावा. धावसंख्या 43. त्यानंतर तिसरं षटक हाताळेल तो संकेत. सामोरं जातोय तो पुन्हा एकदा मयूर. मयूर एक चांगला फलंदाज, या मैदानावरती चांगलं प्रदर्शन ज्याच्या माध्यमातून आपण वारंवार पाहत आलोय, तो मयूर नागले पुन्हा एकदा इथे चौकार ठोकताना दिसतोय. आणि या चेंडूवरती देखील चौकार. सलग 2 चेंडूवरती 2 चौकार. अक्षयच्या बॅट मधून. आता मात्र BBC भुतेवाडी संघाचे समर्थक इथे जयघोष करताना दिसतायत. नक्कीच तरी आपल्या संघाच्या बाजूने समर्थन दर्शवतायत. आणि पुन्हा एकदा येतोय खणखणीत चौकार. 3 चेंडूवरती 3 चौकार ठोकले गेलेत. पाहूया पुढच्या चेंडूवरती गोलंदाज फलंदाजाला रोखून धरतो का. पाहूया पुढचा चेंडू, आणि ते मात्र एक स्वरूपात 1 धाव दिली जाते. 1 धावेने पुन्हा धावसंख्या पुढे सरकते. संकेत ते आक्रमकता दाखवावी लागेल गोलंदाजी मार्क वरून. समोरच्या फलंदाजाला जर रोखायचं असेल तर थोडासा कुठेतरी आपल्याला चेंडू मध्ये बदल करावा लागेल. आणि हा चेंडू निर्धाव चेंडू आपण पाहू शकतो. पुन्हा एकदा पाहूया पुढच्या चेंडूवरती चौकार, आणि ते येतोय चौकार. मयूर नागलेच्या बॅट मधून चौकार आणि चौकार आपण पाहत आलोय. षटक देखील समाप्त होतोय. 3 षटकाखेर धावसंख्या 60 धावा. धावसंख्या 60. आणि इथे निनाद सुर्वे स्ट्राईक वरती. चौथं षटक घेऊन येतोय अक्षय. निनाद सुर्वे. इथे मात्र 1 धाव मिळते. डिक्लर स्वरूपात 1 धाव ग्राह्य धरली जाते. पाहूया पुढचा चेंडूचा खेळ, आणि हा चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. अक्षय पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरून पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजी करतो, आणि इथे चेंडू जाईल 1 धावेच्या जाहीर क्षेत्रात. 1 धाव मिळते. पाहूया सुंदर क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. निर्धाव चेंडू ठरवला जातोय क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून. त्यानंतरच्या येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती निनाद सुर्वे ते हल्ला करतोय. चेंडू जातोय 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. या 2 धावा देखील धावसंख्येमध्ये महत्वाच्या ठरतायत. धावसंख्या मात्र आता वाढते. 66 धावा.
पाहूया अक्षयचा पुढचा चेंडू आणि इथे चेंडू डिक्लर डेड बॉल या ठिकाणी घोषित केला जातोय. डेड बॉल घोषित केल्यानंतर इथे मात्र सुंदर फटका, चेंडू गेलाय 2 धावांच्या जाहीर क्षेत्रात. षटक समाप्तीचा इशारा. 4 षटकानंतर धावसंख्या झाली 68 धावा. धावसंख्या 68. शेवटचं षटक घेऊन येतोय तो अक्षय चालके. अक्षय पाहूया अक्षयचा पहिला चेंडू. इथे सुंदर चेंडू हाताळला गेलाय मयूर नागले. याला रोखण्याचा इथे प्रयत्न चालवला जातोय. पाहूया पुढच्या चेंडूवरती देखील फलंदाजाला रोखलं जाईल का अक्षय चालकेच्या माध्यमातून. हा चेंडू मात्र वाईट स्वरूपातला आपण पाहतोय. हा देखील चेंडू वाईट स्वरूपातला. त्या दरम्यान इथे चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रात. धावसंख्या इथे नोंदवली गेली 72 धावा. त्यानंतर येतोय सुंदर असा चौकार. मयूर नागले खरोखर बीव्हीसी भुतेवाडी संघाला एक हुकमी एक्का इथे लाभलाय आणि त्याच्या जोडीला येतो निनाद सुर्वे. पुढच्या चेंडूवरती देखील काय फटका खेळतोय आणि हा चेंडू जाईल 2. पाहूया 2-2 या ठिकाणी 2 धावा. पुन्हा एकदा अक्षय टू मयूर. मयुरीला इकडे या ठिकाणी सुंदर असा सूर सापडलाय आणि त्याच्या जोरावरती ते चौकाराचं रूपांतरित करतोय. चोरटी धाव घेतली जाते आणि यशस्वी केल्यानंतर 1 धाव तर ग्राह्य धरली जाते. विकेट षटक समाप्ती होतील. धावसंख्या झाली 83 धावा. 84 धावांचं आव्हान असेल ते त्रिजा LIC शिरगाव संघासमोर.